बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. यशवंतराव भोसले इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या विद्यार्थ्यांनी अभियांत्रिकी कौशल्य, नवकल्पकता आणि टीमवर्कचं उत्कृष्ट उदाहरण सादर करत राष्ट्रीय स्तरावरील गो कार्ट डिझाईन चॅलेंज स्पर्धेसाठी आकर्षक व तांत्रिकदृष्ट्या सक्षम अशी गो कार्ट तयार केले. कोइंबतूर येथे 20 ते 24 फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या 13व्या राष्ट्रीय गो कार्ट स्पर्धेत ही कार सहभागी होणार आहे. संस्थेचे सचिव संजीव देसाई यांच्या हस्ते या गो कार्टचं अनावरण करण्यात आलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर रमण बाणे, उपप्राचार्य गजानन भोसले, सर्व विभाग प्रमुख व विद्यार्थी उपस्थित होते. कॉलेजच्या मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल व कॉम्प्युटर विभागातील एकूण 18 विद्यार्थ्यांनी हा प्रकल्प साकार करण्यासाठी परिश्रम घेतले. गौरांग तुळसुलकर, हर्ष मेस्त्री तसंच डिग्री व डिप्लोमा विभागातील त्यांच्या सहकाऱ्यांनी समन्वयातून हा प्रोजेक्ट यशस्वीपणे पूर्ण केला. या उपक्रमासाठी कॉलेजचे माजी विद्यार्थी कपिल मळगावकर आणि मनीष वणेरकर यांचं सहकार्य लाभलं. मेकॅनिकल विभागाचे अधिव्याख्याता मिलिंद देसाई यांनी हा प्रोजेक्ट निवडण्यामागचा उद्देश, नियोजन आणि संपूर्ण प्रवास उलगडून सांगितला. प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर म्हणून डिप्लोमा विभागाचे मनीष घाडके व डिग्री विभागाचे आशिष सुवारे यांनी जबाबदारी सांभाळली. या प्रकल्पासाठी भोसले नॉलेज सिटीसह मिन्को थर्मल इन्स्टिट्यूट्स, सॉफ्टमॉस, मॅप्सन्स, रेझॉल्व सिस्टीम सॉलिड वर्क्स आणि हिंदुस्थान पॉलिमर या आस्थापनांनी आर्थिक सहाय्य व प्रायोजकत्व दिलं. उपस्थित विद्यार्थ्यांच्या साक्षीने गो कार्टचे थरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. कोइंबतूर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत उल्लेखनीय यश संपादन करून संस्थेचं नाव उज्ज्वल करण्याचा निर्धार यावेळी विद्यार्थ्यांकडून व्यक्त करण्यात आला.